आहे. खरं डबल इंजिन झालं होतं, आता ट्रिपल इंजिन झालं. चालत नाही म्हणून आता चौथ्याला मागच्या करिअरला धरायला लावलं. हे सगळं आता पाहिलंय, तो लोंबकडतोय. हे आमच्या मागे चित्र आहे. ही अवस्था, हे चित्र पाहिलं ही अवस्था या सरकारची आहे. म्हणजे माझा मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री यांना सवाल आहे की आपल्या राज्यातील शेतकऱ्यासाठी तुम्ही केंद्र सरकारकडे किंवा त्या निर्णयाविरुद्ध का आवाज उचलला नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या सरकारने दिलं पाहिजे. उलट उपमुख्यमंत्री महोदय ट्विट करून केंद्र सरकारचे आभार मानत आहेत. कशासाठी आभार? काय दिलं म्हणून आभार? आम्ही या अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडे आग्रह धरणार आहोत, पण तुमच्याकडे काही मागणी या ठिकाणी आम्हाला सांगितली पाहिजेत की भात आहे, गहू आहे, साखर आहे. अशा अवस्था काय आहे शेतीमालाची? आणि शेतकऱ्यांची दैनावस्था होण्याला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. पीक विमा कंपन्यांनी रगड पैसे कमवलेत, त्यांचा मोठा त्याच्यामध्ये वाटा आहे. एकूणच पाहिलं आपण की राज्यामध्ये मागील 2 वर्षामध्ये अतिवृष्टी, गारपीट, कोरडा दुष्काळ या सगळ्यामध्ये केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात विलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांचे केंद्राकडून SDR NDRFच्या निकषामध्ये बसणारे असताना सुद्धा प्रस्ताव पाठवण्यास उशीर झाला म्हणून केंद्राकडून पैसे मिळाले नाहीत. आणि आज शेतकऱ्यांना या सरकारकडून कुठलीही मदत नाही. या राज्यामध्ये चारा छावण्याचा टंचाई एवढी मोठी होती, मराठवाड्यामध्ये काही भागात, विदर्भातील काही जिल्ह्यात होती, पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात होती. एकही चारा छावणी हे सरकार काढू शकलं नाही. आणि यामुळे या सरकारची मानसिकता ही शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारी आहे, हे आता स्पष्ट होते. सध्याच्या स्थितीमध्ये आपण कुणालाही या शेतकऱ्याला मदत या सरकारकडून मिळालेली नाही. म्हणूनच आम्ही या सरकारच्या एकूण कारभारावर जर राज्यातील जनतेने ठरवलं की घालवायचं आहे, तर अशा सरकारकडे चहा पाण्याला जाण्याला काही औचित्य नाही. शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात आम्ही मागणी केली की सरकारला आम्ही इशारा देतो की पर्यावरण आणि शेतजमिनीचा होणारा जो विध्वंस आहे, हे शक्तीपीठ महामार्ग जे सरकारने केलेला आहे तो तातडीने रद्द करावा. आणि हे पैसे त्या मार्गावर असणाऱ्या जे काही श्रद्धास्थान आहेत, जे काही मंदिर आहेत, त्या ठिकाणी त्यांना त्या मंदिरांच्या, त्या श्रद्धास्थानाच्या, देवळांच्या जीर्णोद्धारासाठी हा पैसा द्यावा, अशी आमची मागणी आहे. खरं तर कधी नव्हे एवढं हे त्रिकुटांचं सरकार इतका भयावह लुटारू सरकार आहे. भ्रष्टाचाराच्या सर्व सीमा या सरकारने पार केल्या आहे. कमिशनखोरी 30% पुढे गेलेली आहे. टेंडरबाज आणि कमिशनखोर सरकार म्हणून सरकारातील प्रत्येकाची ओळख या राज्यामध्ये निर्माण झाली आहे. बिना कमिशननं सगळ्या मंत्र्यांनी राज्याच्या प्रमुखापासून दलालांची फौज उभी केली आहे. प्रत्येक माळ्यावर दलालांना स्वतंत्र कक्ष दिले गेलेत आणि तोडपाणी त्या कक्षामध्ये, त्या रूम मध्ये ही सर्रास सुरू आहे. त्यामध्ये स्मार्ट मीटर पासून जो मीटर ज्या आमच्याकडे अधिकृत बिल आहे 2900 रुपयात मिळतो, इन्स्टॉल करायसाठी फक्त 350 रुपये लागतात. त्या मीटरवर 12,500 रुपये स्मार्ट मीटरवर त्यांनी खरेदी करायचा निर्णय घेतला आणि अदानीला यांनी काम दिलं. म्हणजे गरीबाच्या खिशातून पैसे काढण्याचं पाप महायुती सरकार राजरोसपणे करताय, हे यामध्ये दिसतंय. म्हणजे बर्जीतील ठेकेदारांचे खिसे भरण्यासाठी 10,000 कोटीचा रुग्णवाहिकेचा टेंडर काढला, ज्याची किंमत 3,000 कोटीच्या पलीकडे असू शकत नाही. हा मुद्दा आम्ही घेऊच, पण किती लूट असावी? स्मार्ट मीटर
या 10,000 कोटीच्या रुग्णवाहिका खरेदीचा टेंडर, हे टेंडर सुमित स्पेन मधील SSG आणि BVG कंपनीला देण्यात आलाय आणि आचारसंहिता लागू होण्याच्या काही तास आधी हे टेंडर या वर्क ऑर्डर सुद्धा देऊन टाकली आहे. असे किती विषय आहेत त्यामध्ये. मुंबई महानगरपालिकेला ओरबडण्याचं काम झालंय. ठेवी 12,000 कोटींनी कमी झाल्यात. ती लुटण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेतील TDR आपण वाटपात झालेला नियमबाह्य जो काही काम आहे त्याच्यावर आम्ही प्रकाश टाकला होता. नामुष्की झाली मुख्यमंत्र्यांची. त्यांनी तो देवळाली TDR घोटाळ्याचा निर्णय नियमच बदलवण्याची पाळी त्यांच्यावर आली आणि त्याची किंमत कमी करावी लागली. हे आमचं यश आम्ही समजतो. आदिवासी आश्रम शाळातील विद्यार्थ्यांना 24-25 मध्ये शैक्षणिक वर्षासाठी वया, लेखन साहित्य, प्रयोगशाळा, साहित्य खरेदी यामध्ये जे काही खर्च केला गेलाय 300 रुपयाचा ड्रेस मागील वर्षीपर्यंत पुरवठा होत होता. 360 रुपये, 370 रुपये. या वर्षी एका कंपनीला काम देऊन 1170 रुपयामध्ये तो ड्रेस पुरवठा करण्याचं काम झालं. म्हणजे लुटारूची हद झाली, लुटण्याची हद झाली. एखाद्या दुसऱ्याच्या शेतात जो बैल घुसतो त्याला, किंवा लुटारू जो म्हणजे दुसऱ्याच्या शेतामध्ये हिरवा चारा खाण्याची सवय असलेल्या बैलाला घंटा बांधली की त्या घंटाचा आवाज येतो, त्याला त्या गळ्यात घंटा बांधला जातो. त्यामुळे त्याला वाटतं की आता माझ्या घंट्याचाच आवाज आहे, माझ्याकडे कोणी बघणारे नाहीत, म्हणून तो राजरोसपणे अधिक खायला लागतो. असे बैल या राज्यामध्ये घंटा बांधलेले अधिकृत मंत्र्यांच्या रूपाने लुटण्यासाठी तयार झाले. 1100 रुपयाला ड्रेस, 1150 रुपयाला, 350 रुपयाचा ड्रेस हा राज खरेदीला. किती लूट असावी. आणि लाज शरम अजिबात काही ठेवली नाही. जितकं ओरबडून खाता येईल राज्य तेवढं ओरबडून खा. आणि एकमेव आमचा धंदा, चंदा लो धंदा दो, हाच काम राज्यामध्ये राजरोसपणे सुरू आहे. म्हणून त्याची मालिका ही भ्रष्टाचाराची प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. ST महामंडळाच्या बसेस खरेदीचा निधी आहे. अहो किती दिवस फाईल राहावी 2200 बस खरेदी करायसाठी. साधारणतः ही फाईल मुख्यमंत्र्यांच्याकडे फाईल सही होण्यासाठी जाऊन, कारण सगळ्या गाड्या भंगार झाल्या आहेत, सरकार भंगार आणि ST महामंडळाच्या गाड्याही भंगार. 2200 गाड्या खरेदी करण्यासाठी कमिशन मिळत नाही म्हणून CMO ऑफिस सही करत नाही. केवढं दुर्दैव आहे. आणि पोरांना, प्रवाशांना त्या भंगार गाड्यातून प्रवास करावा लागतोय. इतपत खाण्याची मर्यादा या सर्व महायुतीच्या लोकांनी सुरू केली आहे. काय भाषण असे होतात, घोषणा, ना खाऊंगा ना खाने दूंगा, जो खाता है उसको साथ में लिए बगैर नहीं छोडूंगा. हा नवीन नारा आता महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. सगळ्या एजन्सीचा वापर करून CBI, ED, इन्कम टॅक्स दबाव आणून, सगळ्या बदनाम करून किंवा ज्यांच्यावर आरोप करून त्यांना आपल्या पक्षामध्ये त्या सगळ्यांना घेण्याचं काम भ्रष्टाचाऱ्यांना हे राजरोसपणे सुरू आहे. म्हणून आम्ही खरं तर या अनेक मुद्द्यांची मालिका आहे. सर्व मुद्दे इथे सांगता येत नाही, पण मी एवढंच सांगेल की हे सगळे मुद्दे येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही मांडू आणि या सरकारला नक्कीच आम्ही विचारू. एक शेवटचे 2 विषय आहेत की दुष्काळी मदत. मी सांगितलं मागील वर्षी राज्यातल्या शेतकऱ्यावर प्रचंड दुष्काळाचं संकट होतं. अगोदरच दुष्काळ घोषित करण्यास सरकारने गोंधळ घातला आणि आम्ही आवाज उठवल्यानंतर दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर केली. परंतु NDRFच्या निकषाप्रमाणे केंद्र सरकारकडून जे मदत मिळायला हवी होती, आजही दुष्काळी भागात केंद्र सरकारने कुठलीही मदत दिली नाही. अवकाळीची मदतही मिळाली नाही. जसं काही जणू शेतकऱ्यांशी काही देणं गेलं नाही. म्हणून समृद्धीतून, पुणे रिंग रोड मधून आणि हॅम मधून जवळपास 1 लाख कोटीचे टेंडर 10% कमिशन घेऊन
मंत्र्यांचे 10%, खालचे पुन्हा 15-20% वेगळे, असे मंत्र्यांचे 10, 3%, तीनही प्रमुखांचे 10-10%, आणि हे टेंडर 30% ते 35% अभाव दिलं. आणि यातून या नालायक सरकारने 40% कमिशन खालाय. 1 लाखातील 40% कमिशन, 1 लाख कोटीतून म्हणजे 40,000 कोटी. म्हणून लोकसभेमध्ये 50 कोटी रुपये एका लोकसभा क्षेत्रामध्ये खर्च करण्याचं धाडस केलं. पण जनतेने पैशाला न जुमानता या भ्रष्ट आणि नतभ्रष्ट सरकारच्या त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं. ही परिस्थिती आहे. यामध्ये अशा अनेक विषयाला आपल्या पुढे सांगता येईल. मी सांगितलं की यांना हे सगळे करायला पैसे आहेत, आणि विदर्भातील मराठवाड्यांच्या विकासासाठी असलेला आम्ही प्रत्येक अधिवेशनात म्हणतोय, नळगंगा वेणगंगाच्या नदी जोडणीचं काम, मराठवाडा पॅकेजचं काम घोषणा केली. 6 महिने, आता मला वाटतं 10 महिने झालेत, 45,000 कोटीची घोषणा झाली मराठवाडा पॅकेजची. फुटी कवडी सुद्धा त्यांना दिलेलं नाही. फुटी कवडी 1 रुपया सुद्धा नाही. म्हणजेच हे पॅकेज मराठवाड्यातील जनतेची फसवणूक करणार होतं, हे आमचं स्पष्ट मत आहे. मराठवाडा पॉवर ग्रीड असेल आणि किंवा इतर नदीजोड प्रकल्प असतील, शेवटचा आहे कायदा सुव्यवस्था. काय धिंडवडे निघालेत या गृह खात्याची. आम्ही गेल्या अनेक वर्षात 25 वर्ष झालेत आम्ही सभागृहात काम करतो. आम्हाला 26 वर्ष झालेत आम्ही पाहतो. परंतु एवढी कायदा सुव्यवस्था बोजवारा उडालेलं सरकार कधी पाहिलं नाही. गृह खातं पाहिलं नाही, ना गृहमंत्री आम्ही पाहिला. ही जी स्थिती राज्यात आणून ठेवली, दिवसा ढवळ्या खून, सर्रास ड्रग्सचा वापर, तरुणींचा भर दिवसा रस्त्यात खून, आणि हे सगळे बलात्कार, दरोडे, काय चाललंय राज्यात? कुठे आहे गृह खातं? कुठे आहे सरकार? दलितावर अत्याचार, आदिवासीवर अत्याचार, महिलावरील अत्याचार, हे सर्व जे सांगताय, या राज्यातील कायदा सुव्यवस्था ही संपूर्णतः या राज्यातील उद्ध्वस्त झाली, संपलेली आहे. हेच आता या ठिकाणी सांगितलं पाहिजे. एक विषय पण आम्ही मनुस्मृतीच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहित आहे शैक्षणिक धोरण. पण एक शेवटचं एवढंच की आम्ही एवढंच सांगतो, हे राज्य आता मागच्या 2, 3, 2.5 वर्षात आणि त्यापूर्वीचे 5 वर्ष मराठा ओबीसी आंदोलन, धनगर हे आंदोलन, आपसात भांडून, झगडे लावून, झुंजवून हे राज्य उद्ध्वस्त करण्याचं आणि खोटी आश्वासन देऊन काम केलं आहे. म्हणूनच या राज्यातील शेतकरी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग सर्व उपेक्षित आहेत. वंचित, विद्यार्थी, उद्योजक, पेपरफुटी, नीट हे सगळे विषय, अवकाळी दुष्काळी अतिवृष्टीची मदत, दावोसमध्ये 3 लाख रुपयाची 3 लाख कोटी रुपयाची काही जे करार, हे बोगस, 1 रुपया आलेला नाही. राज्यातील उद्योग बाहेर पळून नेलेत, राज्यातील बेरोजगारांना वाऱ्यावर सोडलं, राज्याला कर्जबाजारी केलं, गुंडांना पोचण्याचं काम सर्रास सुरू आहे. मंत्रीच गुंडांना पोचतायत. पुण्यामध्ये आपण पाहिलंय, मंत्र्यांचे गुंडांचे टोळ्या निर्माण केलेत मंत्र्यांनी. ड्रग्सचा विळखा पूर्ण महाराष्ट्राला घातलाय. गुजरात कनेक्शन त्या ड्रग्स आहे. आणि हे आरक्षणावरून जाती भांडणं लावणं, हे सर्व जे आपण पाहिल्यानंतर या सरकारचा नकारात्मक दृष्टिकोन आणि या जनतेला वाऱ्यावर सोडून उद्ध्वस्त करण्याचं महाराष्ट्राला केलेलं पाप, यामुळेच या नतभ्रष्ट आणि भ्रष्टाचाराने अखंड बुडालेल्या सरकारच्या चहा पाण्याला, जे सरकार शेतकरी विरोधी आहे, जे सरकार विद्यार्थी विरोधी आहे, जे सरकार बेरोजगार विरोधी आहे, ज्या सरकारने महाराष्ट्र लुटून खाला आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक म्हणून हे सरकार आहे, अशा सरकारच्या चहा पाण्याला न जाण्याचा निर्णय आम्ही घेतलाय.
त्यावर बहिष्कार टाकण्याचा आम्ही निर्णय घेतलाय। म्हणून आपण आपल्यापुढे हे सर्व मुद्दे मी मांडलेले आहेत। आता यानंतर आता खरं तर भविष्यामध्ये महाराष्ट्रात सुद्धा म्हणजे सीए आणि एनआरसी हे महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न सरकारने सुरू केला आहे। पण आम्ही सरकारला सांगतोय की तुम्ही महाराष्ट्रात सीए आणि एनआरसी आम्ही लागू देणार नाही। तुमचे मनसुबे आम्ही धुळीस मिळवल्याशिवाय राहणार नाही। कोणत्या हालतीत या पुरोगामी महाराष्ट्राला असा कलंक आम्ही लागू देणार नाही, हा विश्वास आम्ही देतो आहोत। या सर्व विषयाच्या संदर्भात आणि यातील अनेक विषय घेऊन आम्ही विधानसभेमध्ये मांडू, पण या सरकारच्या एकूण भ्रष्ट याला समजून आम्ही चहापानावर बहिष्कार टाकलाय। यानंतर आमचे दानवे साहेब आपली भूमिका या ठिकाणी मांडणार आहेत। विरोधी पक्षाने सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकलेला आहे। सर्व राजकीय विषय, सामाजिक विषय, राज्याचे विषय मांडत असताना राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री कशा पद्धतीनं बेजबाबदारपणे वागत आहे हे सुद्धा समोर येत आहे। काल राज्यातील सर्व बँकांची बैठक झाली, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्ज पुरवठ्याविषयी वक्तव्य केलं, परंतु आजही राज्यामध्ये नॅशनलाइज बँकांनी 25% वर कर्ज दिलेलं नाही। उपमुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की सिबिल सक्तीचं करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करू, परंतु सगळ्या बँका सिबिल सक्तीचं करतायत, एकाही अधिकाऱ्यावर राज्यात कारवाई नाही। दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जीएसटी सारख्या महत्वाच्या काउन्सिलच्या बैठकीला गैरहजर राहतात। आपल्या राज्याच्या दृष्टीनं ही बैठक महत्वाची असते। राज्याचे अर्थमंत्री काही राज्याशी संबंधित विषय, जसं आता वडेट्टीवार साहेबांनी सांगितलं की हेलिकॉप्टर खरेदीला 5% तर शेतकऱ्यांच्या वेगवेगळे जे अवजारं लागतात, आयुध लागतात, वस्तू लागतात, याच्यावर 18% जीएसटी कर आहे। आणि म्हणून राज्याचे हे जे स्वतः म्हणतात 3 चाकी ज्यांचं जे काय आहे त्रिमूर्तीचं, तिन्ही बेजबाबदारपणे काम करतात, अशा प्रकारची स्थिती। पुण्याची घटना घडली होती जी ऍक्सिडेंटची, याच्यामध्ये सुरुवातीला कशा पद्धतीनं गुन्हे दाखल झाले होते, नंतर कशा पद्धतीनं झालं आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे। नीटच्या परीक्षेमध्ये राज्यातले काही लोकांना अटक केली जातात। या सगळ्या राज्यामध्ये सुद्धा होणाऱ्या ज्या स्पर्धा परीक्षा वेगवेगळ्या तलाट्याच्या असेल, पोलिसांच्या असेल, याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार होतोय। आणि म्हणून या सगळ्या विषयाकडे सुद्धा सरकार लक्ष देत नाही। वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये, विशेषतः डोंबिवलीमध्ये मागच्या काळामध्ये 2दा स्फोट झाले, कित्येक लोकांचा जीव गेला, परंतु सरकार याच्यामध्ये बेजबाबदारपणे वाटते। कोस्टल रोड जो झाला याला गळती सुरू झाली 4 महिन्यात, अटल सेतू झाला त्याला भेगा पडलेल्या आहे। आणि म्हणून अशा पद्धतीने राज्यातलं सरकार युवकांच्या विरोधात आहे। आज या राज्यातल्या युवकांमध्ये प्रचंड असंतोष आहे। मग वीज विभागाची भरती असेल, पोलीस विभागाची भरती असेल, महसूल विभागाची भरती असेल, या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार होतो। राज्य सरकार डोळे झाकून हे सगळं बघतंय। आणि म्हणून हे अधिवेशन जसं सरकारचं जसं हाय हाय म्हणतो, तसं महायुती सरकारला बाय बाय करणारं अधिवेशन ठरणार आहे। या दृष्टीने आम्ही सगळे विरोधी पक्ष अतिशय ताकदीनं या सरकारचं पूर्ण वाबाडे या अधिवेशनात बाहेर करू आणि अशा पद्धतीनं बेजबाबदारपणे वागणारं सरकार, राज्याला अधोगती करणार। आता उद्योगधंदे बाहेर नेण्याचं सांगितलं, मागच्या काळातले मोठे मोठे उद्योगधंदे, आता एक जेल कंपनी जी महाराष्ट्रात येणार होती ती मध्य प्रदेशमध्ये गेलेली आहे। म्हणून अशा पद्धतीने हे सरकार महाराष्ट्राला अधोगतीला नेत असेल, या सरकारच्या चहापानाला आम्ही कोणीही जाणार नाही। आम्ही त्याच्यावर बहिष्कार घालतो आणि या सरकारला निश्चित या अधिवेशनामध्ये आम्ही जबाब विचारल्याशिवाय राहणार। सर, हिंदी में एक बार ट्वीट कर दीजिए, कल से रुको, मराठी होने दो, लास्ट हिंदी लास्ट। राज्यामध्ये दूध उत्पादनाचे शेतकरी आहे आणि व्यावसायिक आहे, त्यांचं दूध जे आहे 27 रुपये लिटर विकत घेतलं जात आहे। कुठे ना कुठे अमूल आणि त्यांच्यामध्ये जे वर्गीकरणाचे पतसंस्था आहे त्या मिलीभगत करत आहे आणि दूध उत्पादन शेतकऱ्यांसाठी भावाबाबत कुठल्या प्रकारचं नियंत्रण नाही। खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट सुरू झाली आहे। नाही, सरकारने निर्णय घेतला 5 रुपये लिटर अनुदान, पण ते अद्याप मिळालेलं नाही। 5 रुपयाचं अनुदान मिळालंय,
आता दूध उत्पादक सगळ्यांची मागणी होती, उत्पादकांची, उत्पादन करणाऱ्यांची, की साधारण 35 रुपये तरी ते दर मिळाला पाहिजेत, 38 रुपयापर्यंत मिळावं. पण त्या संदर्भात सरकारची उदासीनता आहे आणि जे काही गोड बंगाल चाललेला आहे त्यामुळं हा भार, उद्या सगळ्या गोष्टी वाढल्यात, म्हणजे खाद्यान्नाचे दर वाढलेत आणि तुम्ही यातून जे काही आता एक मोठी जी नावं एक समोर येत आहेत की ज्यामध्ये मिलीभगताची, हे हा विषय आम्ही मांडू. पण खरं तर सरकार किती खोटं आश्वासन देऊन शेतकऱ्यांना फसवतं, किती खोटं बोलतं धांदात, इतके फार भीमदाडा घोषणा केल्या आणि ह्यांची जे उदासीनता दिसते आहे दूध उत्पादक शेतकऱ्याप्रती, हे नक्की या सरकारला भोगावं लागेल, त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागेल असं मला वाटतं. संदर्भात अनेक राज्यांनी कायदे केले, एक नंतर त्या कायद्याची गरज जास्त निकड आहे त्याची. महाराष्ट्र सरकारने 3 वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं हा कायदा आणेल, अजून तो कायदा आलेला नाही. या अधिवेशनात विरोधात पेपरफुटीचा कायदा, कारण उत्तर प्रदेशने काल त्याच्या संदर्भात अध्यादेश जारी केले ना, आम्ही त्यावर याच अधिवेशनात तो कायदा करावा अशी आमची मागणी राहणार आहे. आम्ही तशा पद्धतीनं आम्ही लक्षवेधी पण घातलेली आहे आणि सरकारला पत्र पण दिलं आहे, तुम्ही हे आणा म्हणून आम्ही त्यांना कळवलेलं आहे. लेखी स्वरूपामध्ये शासनाला आम्ही मागितलं. फेब्रुवारीच्या अधिवेशनामध्ये स्पेशल 10%च्या माफ मराठा कोट्यासाठी जे लेजिस्लेशन झालं, आतापर्यंत त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन नाही. तर बेसिकली या संदर्भात अपोजिशनचा काय रोल असणार आहे? एक त्या बाजूला कोटाबाजी चालू आहे, दुसऱ्या बाजूला हे प्रोटेस्ट चालू आहे, ओबीसीकडे आणखीन एक नवीन आता मागणी येते, तर अपोजिशनचा यावर स्टँड काय असणार आहे? बघा, एससीबीसीचा 10% आरक्षण मराठा समाजांना दिला होता, पण त्याला काही विरोध आत्ताच्या अलीकडे सुरू झालेला आहे. त्यातील अनेक तरुण आम्हाला मिळतात, त्यातून म्हणतात की त्याचा फायदा आम्हाला होतोय. पण सरकारने यावर तोडगा काढण्याची गरज आहे. काय निर्णय घ्यायचा, अर्धुरा निर्णय घ्यायचा, सोडून द्यायचा, परत नव्यानं निर्णय घ्यायचा, नव्यानं आश्वासन द्यायचं, नव्यानं पुन्हा करार करून द्यायचा, नव्यानं लिखित रूपात द्यायचा, जे होऊ शकत नाही, जे संविधानामध्ये बसत नाही, कायद्याच्या चौकटीत बसत नाही, अशा प्रकारची टाइमपास म्हणून आपण त्यांना लेखीमध्ये काहीतरी करार करतो किंवा त्यांना लिहून देतो आणि ते पाळलं जात नाही. यामुळेच दोन समाजामध्ये एक संघर्षाची स्थिती जी निर्माण झाली ती या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे, चुकीच्या वागण्यामुळे, चुकीच्या निर्णयामुळे हे सगळं आता होते आहे. कधी नव्हे हा दोन समाज एकत्र नांदणारा समाज, मराठा असेल, ओबीसी असेल, गावखेड्यामध्ये, गावात असेल, शहरात असेल, एकमेकाचा सुखदुःखाचा साथीदार असलेला समाज एकमेकाच्या विरोधात उभं करण्याचं पाप या राज्यामध्ये 2014ला सुरू झाला. आणि आमची स्पष्ट मागणी असणार आहे की तुम्ही सगळ्यांना घ्या आणि सन्मानजनक एक मार्ग काढा जिथे दोनही समाजाचं समाधान होईल आणि त्यांचा हक्क त्यांना मिळेल, अशी आमची मागणी सरकारला असणार आहे. एक त्याच्या मागे एक बॅनर लागलेला आहे ज्यावरती महाभ्रष्टाचारी, महाघोटाळेबाज, महाटेंडरबाज, महायुती सरकार दिसतंय. अजित पवार हवेत आहेत, मुख्यमंत्री वरती हवेत आहेत. नेमकं काय सांगायचंय? नाही, असं आहे, ज्या 8 जागा मिळाल्या आहेत त्यामुळं मुख्यमंत्र्यांना सध्या हवा त्यांच्यात 7 जागा, 8 नाही 7, आणि ते 7वी जागा कशी मिळाली तर ती बेईमानीनं मिळाली, त्याचा पर्दाफाश होणार आहे. ते काही फार काळ लपून राहणार नाही. तर त्यांना असं वाटतंय मी कमी जागा लढवून मी ह्यांच्या बरोबर आलो त्यामुळे ते हवेत आहेत. आणि जे सांगितले आम्हाला 30 मिळतील त्यांना मिळाले 9, तर ते चिंताग्रस्त झाले आहेत. आणि ज्यांनी जागा लढवून कशी तरी घासत पिसत एक आली त्यामुळं ते लटकून आहेत. हे तिघेही मिळून एकाचा पायपोस एकात नाही अशी त्यांची अवस्था आहे. आणि त्यामुळं राज्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम झालेलं आहे. आणि भविष्यात काय होईल ते अजितदादांचं काय होईल, शिंदेचं काय होईल, येणारा काळ ठरवेल. पण मी एवढंच मध्ये नमूद केलं आहे, हे तिघांच्या नाकर्तेपणामुळे आणि आपसातल्या भांडणामुळे महाराष्ट्राला उद्ध्वस्त करतात हे दाखवलं. मुंबई महाराष्ट्र आणि देशभरासह पाणी टंचाई हा प्रश्न आता निर्माण झालेला आणि याचा फटका थेट भारताच्या अर्थव्यवस्थेला होऊ शकतो असा एक अहवाल जो समोर आलेला नाही. ते आम्ही वाचलेलं आहे. खरं तर आताही महाराष्ट्रामध्ये जवळपास 3800 टँकर
आता सुरू आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये. आणि ज्यावेळेस ही टंचाई परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस निवडणुकाचा काळ होता म्हणून त्यांनी सांगितलं. एकीकडे निवडणुका सांगितल्या आणि दुसरीकडे निवडणूक आयोगाची परवानगी मागून मतदान संपल्यानंतर 25,000 कोटीचे टेंडर काढले. आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या संदर्भात निर्णय घेताना आचारसंहितेचा बागुलबुवा उभा केला. आज जी अवस्था निर्माण झाली त्यावेळेस मंत्र्यांनी या सगळ्या परिस्थितीवर चर्चा करायसाठी आणि निर्णय घेण्याची आवश्यकता होती. पण त्यावेळेस हे मंत्री बाहेर देशात होते, कृषी मंत्री, आणि पाणी टंचाईवर या सरकारनं पूर्णतः दुर्लक्ष केलं. आज ही अवस्था झाल्याचं कारण की या सर्व योजना ज्या होत्या महायुती सरकारच्या त्या फसव्या होत्या हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि त्यासाठी एकूणच जी परिस्थिती गंभीर निर्माण झाली याला सरकार जबाबदार आहे. उपस्थित राहतो तो तारांकित आणि लक्षवेधी प्रश्नावर तुमच्या कार्यालयाकडनं काही अधिकाऱ्यांना धमकी स्वरूपात भूमिका घेतली जाते. तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी मांडण्यावरनं ब्लॅकमेलिंग सारखे विषय केले जातात. काय वस्तू माझ्या कानावर आलं, तोंडावर अशा स्वरूपाचे आरोप माझ्या कानावर आलं. पहिली गोष्ट तर मी ते टाकलंच नाही, आणि दुसरी गोष्ट माझ्या ऑफिसच्या माझ्या ओएसडीना फोन आला. मी तर स्वतः मला माहीत पण नाही याच्यातलं. मी आज आलो, 2 दिवस माझा फोन बंद होता, परंतु मी जी माहिती घेतली तर माझ्या ऑफिसमध्ये अशी लक्षवेधी टाकलेलीच नाहीये. आणि दुसरी गोष्ट आमच्या ऑफिसमधून फोन आहे, आमच्या ऑफिसला फोन आलेला. झालं ना त्यांना. अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे निनावी कार्यालयाकडनं केल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अनेक IPS अधिकारी किंवा इतर तत्सम अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग स्वरूपातले प्रश्न मुद्दावून दिली जाते प्रश्नाच्या आधी, असे काही तक्रारी केल्या गेल्याची माहिती सुद्धा समोर येते. मला माहिती नाही, पण आमच्याकडे लोक निवेदनं देतात, पत्र देतात. आम्ही चौकशी करा म्हणून पत्र देत असतो त्या त्या विभागाला. अनेक पत्र येतात विरोधी पक्ष नेत्याकडे, वडेट्टीवार साहेबांकडे येतात, माझ्याकडे येतात. आणि मग काय करतो त्याला आमचं कव्हरिंग लेटर शेतकऱ्यांची भूमिका तुम्ही मांडत आहे बऱ्याच वेळापासून, परंतु एक गोष्ट यामध्ये दिसली, तेलंगणा सरकारने जवळपास लाख रुपयाची कर्जमाफी केली आहे, परंतु आता शेतकऱ्यांची कर्जमाफीचा मुद्दा आला. तेच आम्ही मागितलं आहे. आम्ही सुरुवातीलाच केलंय, आमच्या प्रेस नोट मध्ये पण आहे, तुम्हाला मिळतं. आम्ही शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी आणि वीज बिल माफ करण्याचा मुद्दा या अधिवेशनात घेणार आहोत. आणि कर्जमाफी ही तेलंगणाच्या धर्तीवर आमची विरोधाची भूमिका असेल त्या संदर्भात मी खुलासा केला आहे. ते पैसे जे आहेत त्या कुठला मार्ग त्याला शक्तीपीठाच्या ते पैसे त्या देवळाला देवस्थानाला द्यावं आणि त्याचं जीर्णोद्धार करावा. हिंदी में देखिए सेशन ये 14वीं विधानसभा का आखिरी का सेशन है. बनाया किसी का मकान तोड़ा, किसी का बंगला, की खिड़की भी लेके गए जिसको विंडो कहते हैं. तो ऐसी ये असंवैधानिक सरकार है. ये सरकार का उद्देश्य सत्ता और संपत्ति बटोरना है. प्रचंड यानी इसमें इनकी नीतियां स्पष्ट है. सरकार क्यों चाहिए? इन्होंने सरकार ने 2-2.5 साल के अंदर में ना किसान का भला किया, ना अनएम्प्लॉयमेंट का कभी विशेष सब्जेक्ट को उसने हाथ लगाया. यहाँ के इंडस्ट्री को बाहर चले गए, हमारे यहाँ पे इन्वेस्टमेंट हो नहीं रहा है.
डावोस में जो पैसे की बात 3 लाख करोड़ इन्वेस्टमेंट की महाराष्ट्र की बात थी, वो नहीं हो पाया। आज किसान सुसाइड कर रहा है, कर्ज माफी की अपेक्षा है। टेंडर निकालो, 30% कमीशन लो, कमीशन खोरी 40, और कमीशन खोरी करो टेंडरबाज और कमीशन खोर सरकार। यही इनकी 2.5 साल की कारकिर्द रही है। खुलेआम हर सेक्टर में पैसे लूटने का काम चालू है, बाकी जनता को इन्होंने छोड़ दिया है। चलो खाना बटोरा जाता है सरकार की तरफ से, जो खाना आता है सीरियल ग्रेन्स राइस सब कुछ लेते हैं, उसमें एक घंटे जो है भ्रष्टाचार का बड़ा स्कैम है ये, पूरा का पूरा बोगस। खाना तो 25% लोगों को भी नहीं दिया जा रहा है और 100% का पैसा निकाला जा रहा है। ये इसमें पूरे सरकार के मंत्री लेकर, उप मुख्यमंत्री लेकर, पाला हुआ कंट्राक्टर है पाला हुआ, वो भी एक मुंबई का और एक नागपुर का है, और एक मराठवाड़ा का भी था, उसका भी हिस्सा था जो अभी गिरा, वो सेंट्रल में मिनिस्टर था, वो भी इसमें हिस्सेदार है। ये सब मिलकर गरीब का खाना खा रहे। ये मरेंगे, इनको पाप लगेगा। गरीब को जो खाना देते हैं ना, उसमें भी कमीशन खोरी, और आधे को नहीं 20% लोगों को देना और 100% पैसे उठाना, ये सब मिलकर कर रहे हैं। केवल इनका उद्देश्य यही है, जनता जाए भाड़ में, हमारी खुर्ची बची रहे, यही काम है। धन्यवाद।